बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्यावेळी 2014 मध्ये मी मंत्री झालो त्यावेळी फक्त 81 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता आणि 2014 नंतर 353.53 किलोमीटर म्हणजे आज एकंदर एनएच ची लांबी 434.50 किलोमीटर म्हणजे जवळपास 5 पटीपेक्षा जास्त राष्ट्रीय महामार्ग वाढलेला आहे। सीआरआयएफ मध्ये 25 कामं 93 किलोमीटरची 145 कोटीची मंजूर झाली, 13 कामं 55 किलोमीटर लांबीची 54 कोटीची रुपयाची पूर्ण झाली, 6 कामं 31 किलोमीटरची 40 कोटीची प्रगतीशील आहे आणि 6 कामं ज्याची लांबी 7 किलोमीटर 51 कोटी ते टेंडरमध्ये आहे। जे प्रस्तावित कामं आहेत 866 कोटी रुपयाची त्याची घोषणा मी करतो आहे। शेगाव ते संग्रामपूर हे 23 किलोमीटरचं काम 381 कोटीचं ॲन्युअल प्लॅनमध्ये घेऊन त्याला मंजुरी देण्याचं काम लवकरात लवकर होईल आणि हे काम सुरू होईल अशी मी घोषणा करतो। संग्रामपूर ते मध्य प्रदेश हे 30 किलोमीटरचं काम आहे, हे 385 कोटी रुपयाचं भूसंपादन आणि फॉरेस्ट क्लिअरन्ससाठी अडकलेलं आहे। पुढे या कामात तुम्ही लक्ष घालून त्याचं ताबडतोब करून द्या म्हणजे हे पण काम आपण लगेच सुरू करू। अतिशय अडकलेला एक प्रकल्प आज पूर्णत्वाला गेलेला आहे आणि त्या सुंदर रस्त्याचं निरीक्षण करताना व्यक्तिगतरित्या मला मनापासून खूप आनंद झाला, कारण जेव्हा रस्ता अनेक वर्ष खराब होता तेव्हा लोकांची नाराजी आणि शिव्या देखील खूप खाव्या लागल्या होत्या, पण आज तुम्हाला हा रस्ता चांगला तुम्हाला आनंद देणारा झाला, जागतिक दर्जाचा झालेला आहे, एवढा चांगला रस्ता तयार झाला त्या जनतेला मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद। दांडक साहेब म्हणाले ती गोष्ट खरी आहे, किती सुंदर शाळा आहे तुमची, किती भाग्यवान आहात तुम्ही, क्षणार होणारा खर्च हा भविष्याच्या पिढीला निर्माण होण्याकरता करण्याकरता होणारी इन्व्हेस्टमेंट आहे। आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, द बिगेस्ट कॅपिटल ऑफ 21st सेंचुरी जी आहे ते नॉलेज आहे। आनंदात जगा, आनंदात संघर्ष करा, उद्दिष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा। लाईफ इज अ गेम ऑफ कंपल्शन लिमिटेशन कॉन्ट्रडिक्शन, जीवनामध्ये संघर्ष हा आहेच, घरात आहे, परिवारात आहे, संस्थेत आहे, जिकडे जाल तिकडे आहे, तुम्ही कसं वागता याच्यावर महत्वाचं आहे। तुम्ही चांगलं वागायचा सतत प्रयत्न करा। तुमच्या शाळेतून मला खूप आनंद झाला, तुमच्या सगळ्या मुलांना तुमच्या उज्ज्वल भविष्याची कामना करतो आणि मला खरोखर आनंद झाला की एवढी चांगली शाळा तुम्ही बांधली। ज्या लोकांनी गजे वाचनालयाची स्थापना केली त्यांच्या मागे त्यांचा उद्देश हा होता की विशेषतः आज आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, 75 वर्ष पूर्ण करतोय, पण वाचनालयाला 100 वर्ष झाले, कारण ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी देश पारतंत्र्यामध्ये होता आणि भविष्यातल्या पिढीला जर खऱ्या अर्थाने देशभक्ती आणि स्वातंत्र्याचं महत्व शिकवायचं असेल तर त्याचा सगळ्यात मोठी शक्ती होती साहित्यामध्ये, काव्यामध्ये आणि लेखनामध्ये। आणि वाचनालय हे ज्ञानाचं केंद्र होतं, त्या भावनेतून या वाचनालयाची निर्मिती झाली। या कार्यक्रमाला मी खऱ्या अर्थाने आलो ते म्हणजे आज गोकुल शर्माचा अमृत महोत्सव होता म्हणून मी मुद्दामहून या करता, कारण जुन्या कार्यकर्त्याच्या स्मृतींकरता आठवणीत ठेवून पुन्हा एकदा मला त्यांच्या सत्काराची संधी मिळाली हे माझं परमभाग्य आहे। मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की गोकुलला, त्याच्या परिवाराला उत्तम निरोगी आयुष्य आणि जीवन मिळो आणि अशीच समाजसेवा आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांच्या हातून होत राहो। आज 75 वर्षाकरता आलो, तेव्हा 100 वर्ष होतील तेव्हाही पण येईल